बंद करा असा रिपोर्ट येतात जिल्हा साहेब. त्यांनी आम्हाला घाट कसा कुठल्या परिस्थितीत सांगावं येतं आपण रोड बंद करा बंद साहेब असं कसं आम्ही थांबलं 15 दिवस तेवढं सगळं काही 15 दिवस मागे त्याच्यावर लिस्ट दिलेलं आहे त्याच पत्रावर साहेब दिलेलं आहे त्यांना दिलेलं पत्र आहे. आणि साहेब हा धोकादायक आहे तर एवढ्या प्रकारे हा लोकांची काय चालू आहे आणि फक्त एसटी बंद आहे सगळ्यावर अवजड वाहतूक तर आज सुद्धा सकाळी 4-5 गाड्या चालूच आहे. आमचा कुठलाही उद्देश वाहनधारकांना वेठीस धरणे किंवा काय हा नाही, पण हेच असं म्हणतायत की हा घाट धोकादायक आहे. मग धोकादायक घाटातून प्रवास करायला देणं हे पण कितपत योग्य आहे त्याच्यासाठी आम्ही म्हणत नाही धोकादायक, आम्ही म्हणतो घाट सुरक्षित आहे. कारण याच्या अगोदर 40 वर्ष गाडी एवढं लहान असतात सर्व वाहनधारकांना फक्त लोक आणि पोलीस प्रशासन यांचा वाद लावून देतात. आता इथं रस्ता रोको आंदोलन झाल्यानंतर पहिला फोन कोणाला आला? पोलीस प्रशासन. त्यांना काय नाही लागले नाही, कोट्यावधी रुपये त्या घाटासाठी खर्च झालेले आहेत. मला सांगा जर तो घाट एकदम धोकादायकच आहे तर मग बांधकाम विभागाने ताब्यात घ्यायचा कसं? कोट्यावधी रुपये खर्च कसं